नमस्कार. शिक्षकांसाठी रीड टू मी टीचर डॅशबोर्ड टोटल ट्युटोरियल पूर्ण व्हिडिओ बघा आणि मोबाईलला फुल स्क्रीन करा आणि प्लीज लाईक करा, शेअर करा. अद्याप सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो, नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो. आपल्या शिक्षक बांधवांच्या मागणीवरून आज हा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. तोच म्हणजे रीड टू मी टीचर डॅशबोर्ड. आपण यापूर्वी रीड टू मी स्टुडंट एडिशन ॲप हा व्हिडिओ तयार केलेला होता. त्याच अनुषंगाने काही शिक्षकांच्या वैयक्तिक मागणीनुसार आपण शिक्षकांसाठी ॲप कसं डाउनलोड करावं आणि कसं वापरावं ही मागणी आलेली होती. त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण सर्वप्रथम जाणार आहोत प्ले स्टोअरला. प्ले स्टोअरला गेल्यानंतर प्ले स्टोअरमध्ये आपण आपलं ॲप डाउनलोड करणार आहोत. तेच म्हणजे रीड टू मी. आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे टाकावं लागणार आहे रीड टू मी टीचर डॅशबोर्ड. हे टाकल्यानंतर आपल्याला इथे सर्च करायचं आहे. सर्च केले असता आपल्या नजरेसमोर हे अशा पद्धतीने रीड टू मी टीचर डॅशबोर्ड आलेलं आहे आणि इथे आपल्याला त्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉलला क्लिक केल्यानंतर हे ॲप इन्स्टॉल होणार आहे. आपल्या सर्व शाळांसाठी, सर्व शासकीय शाळा असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असतील, त्याचप्रमाणे खाजगी शाळा असतील, त्या शाळांमध्ये या ॲपची, या उपक्रमाची अंमलबजावणीसाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, स्कूल नेट इंडिया लिमिटेड आणि इंग्लिश हेल्पर एज्युकेशन टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड यांच्या मुंबई यांच्या सामंजस्य करारानुसार इंग्रजी भाषा समृद्धीसाठी विविध शैक्षणिक ऑनलाईन ऑफलाईन अभ्यासासाठी हे उपक्रम आहेत. आणि त्यामध्ये बघा, हे आपलं रीड टू मी टीचर डॅशबोर्ड इन्स्टॉल झालं. त्यानंतर आपण त्याला करणार आहोत इथे ओपनला क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा पद्धतीने या ॲपचा लोगो आलेला होता. इथे आपल्याला दोन पद्धतीने, एक आहे साइन अप आणि एक आहे लॉग इन. आपण जर सुरुवातीलाच हे ॲप डाउनलोड केलेलं असेल तर आपल्याला साइन अप करायचंय. जर आपण यापूर्वी स्टुडंट एडिशन ॲप जर डाउनलोड केलेलं असेल तर या लॉग इनला क्लिक करायचं. लॉग इनला क्लिक केलं असता काय होणार आहे, आधी आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. मग आपण या लॉग इनला क्लिक करू. इथे आपल्याला लॉग इन करत असताना आपला मोबाईल नंबर व आपण अगोदर जो पासवर्ड टाकलेला आहे तो पासवर्ड टाकून आपण या ॲपमध्ये जाऊ शकतोय. पण सुरुवातीला जर आपण डाउनलोड करतलेलं असेल तर इथे आधी आपण साइन अप करणार आहोत. साइन अप करण्यासाठी आपल्याला इथे काय करावं लागणार आहे, सुरुवातीला पूर्ण नाव, शिक्षकांनी आपलं इथे काय करायचंय, पूर्ण नाव टाईप करायचं. अशा प्रकारे आपण इथे फुल नेम, ईमेल, त्यानंतर आपला चूज केलेला आपल्या लक्षात राहील असा पासवर्ड आणि आपला मोबाईल नंबर इथे आपण इन्सर्ट केलेला आहे. काय काय केलं आपण, फुल नेम, ईमेल आयडी, पासवर्ड, मोबाईल नंबर आणि याला करायचंय आपल्याला इथे सबमिट. काय करायचंय, सबमिट. सबमिट केल्यानंतर आपण पुढच्या पेजवर जाणार आहोत. सबमिट केले असता प्लीज वेट इथे आलेलं आहे आणि इथे आपल्याला काय करायचंय बघा, प्लीज इंटर युअर स्कूल UDIS और डिव्हाइस ID. इथे डिव्हाइस ID म्हणजे तुमच्या मोबाईलचा ID असू शकतो किंवा तुमच्या स्कूलचा UDIS कोड सुद्धा इथे असू शकतो. इथे आपल्या शाळेचा UDIS टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा इथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. पुढे गेल्यानंतर इथे आपल्याला काय दिसतंय बघा, इथे आपल्याला आपल्या शाळेची पूर्ण माहिती इथे दिसणार आहे. आपला तालुका, जिल्हा आणि आपलं राज्य इथे आपल्याला दिसते. ते बरोबर असेल
तर मग आपण त्याला काय करणार आहोत, कन्फर्म करणार आहोत. कन्फर्म केल्यानंतर पुढे जायचंय. कन्फर्म केल्यानंतर आपण कुठे गेलो, आता पुढे गेलेलो आहोत. आता इथे बघा, इथे सर्वात वर आपल्याला दिसतंय, सर्वात वरती पहिले काय दिसतंय आपल्याला, बरोबर काय दिसतंय, रीड टू मी स्कूल एडिशन. त्याच्याच खाली आपल्याला दिसतंय ट्रेनिंग सेंटर. ट्रेनिंग सेंटरच्या खाली आपल्याला दिसणार आहे रीड टू मी व्हर्च्युअल क्लासरूम टीचर डॅशबोर्ड. आणि अशा पद्धतीनेच आपल्याला सर्वात खाली इंग्लिश बोलो काय दिसलंय, इंग्लिश बोलो. अशा पद्धतीने त्याच खाली आपल्याला दिसणार आहे रीड टू मी स्टुडंट एडिशन. अशा पद्धतीने इथे आपल्याला दिसणार आहे. मग आपल्याला इथे काय करावं लागणार आहे, इथे सर्वात वरच म्हणजेच कोणतं, स्कूल एडिशन, हे सर्वात वरचं स्टार्टिंगला जे आपण आहे त्याला इथे डाउनलोडला क्लिक करायचं. डाउनलोडला क्लिक केले असता आपण पुढे जाणार आणि आपल्या नजरेसमोर येत आहे बघा ऑनलाईन ब्राउझर, SS ऑनलाईन. त्याच नंतर येणार आहे आपल्याला अँड्रॉइड मोबाईल किंवा टॅब, अँड्रॉइड मोबाईल अँड टॅब. त्याच्याच खाली आपल्याला दिसणार आहे विंडोज कॉम्प्युटर. म्हणजे तुम्हाला जर कॉम्प्युटरवर वापर करायचा असेल तर इथे आपल्याला विंडोज कॉम्प्युटरला डाउनलोड करावं लागेल. त्यानंतर लिनक्स कॉम्प्युटर. बस इतकं आहे. पण आपल्याला इथे घ्यायचं आहे ऑनलाईन ब्राउझर SS ऑनलाईन. या ब्राउझरला आपल्याला इथे क्लिक करून हे SS या टॅबला क्लिक करायचंय. याला क्लिक केलं असता काय आलं आपल्या नजरेसमोर, वरीलपैकी आपल्याला काय करायचंय, प्लीज रीड केअरफुली बिफोर यू स्टार्ट. सुरुवात करण्याच्या आधी याला काळजीपूर्वक आपल्याला वाचायचं आहे. आणि सर्वात खाली म्हणजे आलेलं काय आहे, लॉन्च रीड टू मी, याला आपल्याला क्लिक करायचंय. लॉन्च, आता लॉन्च करायचंय ना आपल्याला, याला क्लिक करणार आहोत. लॉन्चला क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाणार. पुढे कुठे येणार आहे आपण आता, आता इथे आलेलो आहे आपण आपल्या इंटरफेसमध्ये, की जो इंटरफेस आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेला होताच. तो व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन लिस्टमध्ये आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक तुम्ही बघून याचा सविस्तर व्हिडिओ तुम्ही पुन्हा इथे बघू शकणार आहात. चला तर मग आता एक शॉर्टकटमध्ये आपण इथे बघणार आहोत. आता इथे लेसनला क्लिक करतोय मी. सुरुवातीला डाव्या कोपऱ्याला दिसते लेसन, लेसनला इथे क्लिक केलेलं आहे. लेसनला क्लिक केलं असता माझ्या नजरेसमोर माझे पुस्तक आलेले आहेत, इंग्लिश मीडियम टेक्स्ट बुक. तर मग मी मराठी माध्यमाचा आहे म्हणून मी वरती मराठी माध्यमाला चॉईस करेल. आणि ते पहिली, दुसरी, तिसरी ते 12वी पर्यंत हे सर्व एक पहिली ते 12वी पर्यंतची इथे पुस्तकं आपल्याला दिसत आहेत. याच्यातनं आपल्याला एक पुस्तक काय करायचं आहे, जो आपल्या इथं असेल त्या, किंवा आता सपोज मी इथे माय इंग्लिश बुक क्लास 2 ला क्लिक करतोय. त्याच्यामध्ये मी जातोय युनिट 2 ला. युनिट 2 ला क्लिक केलं असता या इंटरफेसमध्ये हा युनिट 2 इथे आपल्याला दिसत आहे. हा कसा वापर करायचा आहे, इथे बघा इथे 6 टॅब दिलेले आहेत, दिसत आहेत 6 टॅब. यात सर्वात प्रथम प्ले आहे. आता इथे दिलेलं आहे आपल्याला बॅक पेजला जाण्यासाठी, पण इथे स्टार्ट झालेले म्हणून इथे बॅक जाणार नाही. बघा इथे प्रिव्हियस, पुढच्या नेक्स्ट, आपलं नेक्स्ट पेजला जाण्यासाठी इथे बघा नेक्स्ट पेजला आपण गेलो, पुन्हा अजून आपण नेक्स्ट पेजला गेलो. इथून आता इथे बॅक येऊ शकतोय आपण. बॅक पेजला आलो, बॅक पेजला गेलो आपण, नेक्स्ट पेजला आलं लक्षात. त्याचप्रमाणे इथे खाली सुद्धा बघा, इथे तुम्हाला हिरव्या रंगात दिसतंय, याला क्लिक केलं असता आपण बॅक पेजला येऊ. याला क्लिक केलं असता आपण पुढे जाऊ. आणि इथे जर मला ज्या पेजवर डायरेक्ट जायचं असेल त्या पेजचा क्रमांक जर का मी टाकला तर काय होणार आहे, बघा इथे 1 ते 19 पेज आपल्याला दिसत होते, पण मी इथे 10 नंबरचं पेजला जातोय. कुठे, 10 नंबरला. इथे आपण 10 नंबर घेतलं ना, 10. बघा 10 नंबरला हे पेज आपलं ओपन झालेलं आहे. पुन्हा मी बॅक पेजला जायचं असेल, बॅक इथे करता येऊ शकते. आलं लक्षामध्ये, बॅक आणि नेक्स्ट पेजला जाण्यासाठी या 2 पद्धतीने आपण जाऊ शकतोय. याला क्लिक केलं असता आपण अजून नेक्स्ट पेजला जाणार आहोत. ओके, चला आपण बॅकला आलो. आता इथे सर्वात पहिली टॅब दिसते आपल्याला प्ले. या प्लेला क्लिक केलं असता या युनिटचं वाचन
कशा पद्धतीने होणार आहे? हा, Unit 1. 1.1 Bounce a ball. A. Listen, sing and act. Bounce a ball to Rina. Bounce a ball to Rina. Yes. I got. काय लक्षात आलं आपल्या? इथे ज्या स्पेलिंगचं स्पीकिंग चाललेलं होतं, जे सांगत होते ते काय होत होता, हायलाईट होत होता, बरोबर. आणि त्याचं रिडिंग सुद्धा आपल्याला इथे कळत होतं. त्याचं प्रोनाउन्स आपल्याला इथे लक्षात आलेलं आहे. त्याचबरोबर आता इथे अजून एक गमतीशीर बाब आणि उपयोगी बाब म्हणजे मॅग्निफाय ग्लास. याला इथे वर आपण क्लिक केलं, अशा पद्धतीने हा मॅग्निफाय ग्लास आलेला आहे. आपल्याला जसा हवा, ज्या जागी हवा त्या जागी आपण याला सेट केलं. मी या जागी सेट केलंय. पुन्हा मी आता प्लेला क्लिक करतोय. काय होतं बघा. येस, आय गॉट इट. काय घडलं? बाउन्स इट टू वीणा. बाउन्स इट टू वीणा. येस, आय गॉट इट. येस, काय घडलं? अगदी बरोबर. जे स्पेलिंग इथे वाचन सुरू होतं ते स्पेलिंग तुम्हाला या मॅग्निफाय ग्लास मध्ये दिसत होतं, बरोबर. तर आपण याला बंद सुद्धा इथून करू शकतो गरज नसल्यास. त्याच पुढचं टॅब दिलेले आपल्याला रीडिंग टॅब नाही बघा, इथे दिसतंय तुम्हाला रीडिंग स्पीड. रीडिंग स्पीडला क्लिक केलं असता आता हा नॉर्मल स्पीड मध्ये होतं. माझा वर्ग लहान आहे, मग मी काय करणार आहे, इथे -2 वरती या येलो बटनला खाली ओढलं आणि अप्लाय केलं. आता काय घडतंय बघा. युनिट 1.1 बाउन्स अ बॉल. ए. लिसन, सिंग. बघितलं आपण काय घडलंय. आता पुन्हा आता इथे काय बदल घडतोय बघा. माझा वर्ग जर मोठा असेल किंवा माझ्या मुलांची आकलन क्षमता चांगली असेल, त्यांना इंग्लिश कळतंय, तर मी इथे 2 वरती गेलोय. 2 वरती गेल्यानंतर मी इथे अप्लाय करतोय. आता काय घडतंय बघा, मी प्ले करतोय. युनिट 1.1 बाउन्स अ बॉल. ए. लिसन, सिंग अँड ऍक्ट. बाउन्स अ बॉल टू. काय घडलंय बघा. रीडिंग स्पीडला मी जेव्हा +2 ला गेलो तेव्हा स्पीड वाढलेला आहे. इथे नॉर्मल स्पीड होता आणि जेव्हा मी इथे आणलं तेव्हा स्पीड कसा होता, स्लो स्पीड होता. आपल्या विद्यार्थ्यांच्या याच्या क्षमतेनुसार आपण याचा स्पीड कमी जास्त करू शकतोय आणि त्याला अप्लाय करायला विसरायचं नाहीये. चला पुढचे टाईप बघूयात. ट्रान्सलेट वर्ड. ट्रान्सलेट वर्ड मध्ये जाण्यापूर्वी आधी आपल्याला काय करावं लागणार, स्पेलिंग सिलेक्ट करावं लागेल. बघा मी या रीना नावाला स्पेलिंगला सिलेक्ट केलंय आणि याला ट्रान्सलेट वर्ड वरती घेऊन जातोय. काय करू बघा, रीना ते नाव नाही, ते तिच्यामध्ये रीना आला. आणि इथे दुसरी गोष्ट, आता आपण याला बॉलला क्लिक केलंय, बॉलला सिलेक्ट केलंय आणि आता ट्रान्सलेट वर्ड वरती गेलो. इथे आहे हिंदी. आपण आपली भाषा इथे चेंज करू शकतो. इथे हिंदीच्या ऐवजी आपण काय करणार आहोत, आपल्याला काय घ्यावं लागणार, आपण मराठी. बघा इथे मराठी दिसते, मराठीला क्लिक केलंय. काय आलंय, चेंडू दिसतोय. इथे आपल्या स्थानिक भाषांचा उपयोग सुद्धा आपल्याला इथे करता येणार आहे. बघा इथे चेंडू आला. आता मी या बाउन्सला क्लिक केलं आणि ट्रान्सलेट वर्ड वरती गेलो. बाउन्सला तिथे बाउन्सच नाव दिलेलं आहे. बघा आता गॉट, इथे ट्रान्सलेट वर्डला गेलो, आला. अशा पद्धतीने मुलांना ते इंग्लिश शब्दांचे मराठीमध्ये अर्थ कळू शकतात. आता पुढे जाऊयात. पुढच्या पेजला जाऊयात म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल. पुढच्या पेजला आल्यानंतर इथे बघा, इथे ऍक्टिव्हिटीज आहेत आणि इथे मी प्लीज हा शब्द सिलेक्ट केलेला आहे आणि मी जात आहे पिक्चर डिक्शनरी या टॅबमध्ये. पिक्चर डिक्शनरी टॅबमध्ये गेल्यानंतर प्लीज बघा तो विनंती करताना दिसतोय, बरोबर. त्याचबरोबर स्टँडसाठी काय दाखवतोय आपल्याला चित्र, स्टँड. बघा हा उभा आहे, उभा दिसतोय, बरोबर. आता आपण घेत आहोत लिसन साठी काय चित्र देतोय तो,
बघा ऐकण्याचं चित्र इथे दिसतंय, म्हणजे विद्यार्थ्यांना इथे एखाद्या स्पेलिंगच्या संदर्भातील चित्र सुद्धा बघायला मिळणार आहे. म्हणजे चित्र, त्याच्यानंतर त्याचं मराठी, आपल्या स्थानिक भाषांमध्ये त्याचं नाव. त्याचप्रमाणे आता आपण पुढे जाणार आहोत. प्लीजलाच क्लिक करतोय आणि प्रोनाउन्स वर्ड. बघा प्रोनाउन्स वर्ड, आपण प्लीज या शब्दाचं प्रोनाउन्स वर्ड आपल्याला कसं प्रॉपर ते जर समजून घ्यायचं असेल तर ज्या स्पेलिंगला आपण सिलेक्ट केलं आणि प्रोनाउन्स वर्डला गेलो आणि मग इथे याला प्ले करणार आहोत. प्लीज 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 प्लीज. तुम्ही पुन्हा पुन्हा तो शब्द समजेपर्यंत त्याला क्लिक करून ऐकू शकतात, प्ले करू शकतात अशा पद्धतीने. स्टँड स्टँड स्टँड. आलं लक्षामध्ये? या टॅबही लक्षात आलेली आहे. आता मी इथे प्लीजला ओनलीला घेतोय, ओनली, आणि इथे दिलेलं आहे इंग्लिश डिक्शनरी. याच्यामध्ये त्या शब्दाचं नाउन्स वर्ब, जे शब्दांच्या जाती असतात आपल्या, ते सर्व नाउन्स वर्ब वगैरे असतील ते इथे तो दाखवणार आहे. हा बघा ऍडजेक्टिव्ह काय आहे, ऍडजेक्टिव्ह तो इथे त्याचं स्पष्टीकरण देतोय. स्टँडला सिलेक्ट केलंय आणि याच्यावरती गेलोय वर्ब आणि नाउन कशा पद्धतीने त्याचा येते मुलांना समजू इथे शकतं. मोठ्या वर्गातील मुलं याचा उपयोग चांगला करू शकतात. पुन्हा आपण इथे ओनलीला क्लिक केलंय आणि मी इथे जातोय, कुठे जातोय आता, शेवटच्या टॅबला, म्हणजे स्पेल वर्ड. ते स्पेल वर्ड कशा पद्धतीने बघा इथं ऐका. ONLY ओनली. पुन्हा क्लिक करून आपण पुन्हा ऐकू शकतोय. ONLY ओनली. हा काय घडलं इथे, प्रत्येक स्पेलिंग मधील प्रत्येक अल्फाबेट, एक एक अल्फाबेट वाचून त्या पूर्ण स्पेलिंगचं उच्चारण याच्यामध्ये इथे घडून आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांचा इथे आपण काय करू शकतोय, सराव घेऊ शकतोय. ज्या वर्गाचा घ्यायचा असेल त्या वर्गाचा. सर्व पुस्तकं 1ली ते 12वी पर्यंत, स्टँडर्ड 1 to 12 सर्व इथे आपल्याला उपलब्ध आहेत. आणि हे वर 3 डॉट दिसत आहेत, त्या 3 डॉटला जर आपण गेलो तर आपण बॅक टू डॅशबोर्ड आणि हाऊ टू यूज या ॲपमधील ॲक्टिव्हिटीज कशा करायचा त्याची माहिती इथे आपल्याला व्हिडिओ रूपात मिळणार आहे. आणि बॅक टू डॅशबोर्ड, आणि इथे आपण कुठे आलेलो आहोत, आपल्या डॅशबोर्डला आलेलो आहोत. डॅशबोर्डला आल्यानंतर ट्रेनिंग सेंटरची माहिती हवी असेल इथे आपण बघू शकतोय. व्हर्च्युअल क्लासरूम जे बघायचे असतील तर आपण इथे क्लिक करून बघू शकतोय. अशा पद्धतीने आपला हा डॅशबोर्ड आहे. चला तर मग अशा पद्धतीने हे ॲप आपल्या सर्वांना कळलं असेल आणि नक्कीच मी अपेक्षा करतो की हे ॲप तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांसाठी वापर करू शकणार आहात. आणि आपण हा पूर्ण व्हिडिओ बघितला. धन्यवाद.